आज आपण या ठिकाणी JD विद्यालयात आलेलो आहोत। ह्या ठिकाणी आज विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहत आहोत खूप वेगवेगळे प्रयोग ह्या ठिकाणी मुलांनी सादर केलेले आहेत आणि 5वी ते 8वी विद्यार्थ्यांनाच 8वीच्या विद्यार्थ्यांपर्यंतच आपण प्रयोग घेतलेले आहेत, कारण की त्यांचा पण विभाग नंतर ठेवलेला आहे। या छोट्या मुलांनी देखील एवढे सुंदर सुंदर प्रयोग आपल्यासमोर सादर केले आहेत, ते आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत। त्यापैकी काही उदाहरणं तुम्हाला मी दाखवतोय। पहा, पहिला प्रयोग हा अर्थक्वेक डिटेक्टर, किंवा जेव्हा अर्थक्वेक आला आहे, भूकंप आल्यानंतर आपल्याला सावध करण्यासाठी मुलांनी एक यंत्र बनवलं आहे। अशाच प्रकारे आपण आणखी एक जी कार आपण मुलांकडून जाणून घ्या कारबद्दलची विशेषता। पहा, ही एक कार आहे। याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? काय कशी बनवली कार? ह्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे कारचे? हे कार रोबोटवरती जे रोबोट आपण वॉरमध्ये यूज करू शकतो, त्याच्यावर काढून की त्यांना आपले सैनिक मारणार नाही, आणि त्याच्यावर गन्स लावून आपण अशा खूप साऱ्या गाड्या बनवून वॉरमध्ये पोहोचू। जसं करून दाखवता, एकदा करून दाखवा। बघा किती सुंदररित्या ती रोबोट बनते कार, आणि ही कार चालते सुद्धा। बघू शकतो आपण। बघा, ही कार समोर मागे अशा प्रकारे मागे पुढे देखील होते।